विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। सकाळपासून आपण वाट बघतोय आन्सर कीची। सगळी मुलं, लाखो मुलं वाट बघतायत। हजारो मेसेज मला आलेत की आन्सर की कधी मिळणार। सीईटी सेलनं डेट तर मोठ्या उत्साहात जाहीर केल्या की 11 तारखेला आन्सर की, 12-13 तारखेला ग्रीवियन्स वगैरे। अजून आन्सर कीच नाहीये तर ग्रीवियन्स कसं करायचं? आजचा दिवस संपला सगळा, दिवसभर वाट बघतोय। एक आशा करतोय आम्ही की संध्याकाळ तर झालीच ना, निदान रात्रभर। पण किती वाट बघायची आणि किती वेळा चेक करायचं? काय टायमिंग आहे का नाही? टायमिंग तर दिलं पाहिजे। मुद्दा असा आहे की ह्या डेट्स आता एक्सटेंड एक दिवस तरी केल्या पाहिजेत, ही रियालिटी आहे। ओके, 2 मिनिटात पेपर चेक होणार नाहीये। हां, फिजिक्सचे 50 प्रश्न आहेत, केमिस्ट्रीचे आहेत आणि मॅथ्सचे आहेत। प्रॉपर पेपर सोडवल्यापेक्षा जास्त वेळ लागणार आहे तिथं। ओके, जे चुकीचे प्रश्न आहेत ते अनालिसिस करायचे आहेत। एक एक प्रश्नासाठी आपण अनालिसिस करणार आहे। मग तुमच्या एक लक्षात आलं का की मला एक त्या सीईटी सेलला एक सजेशन द्यायचं आहे की अचानकच जाहीर करा, अगोदर रिझल्ट द्या, अगोदर आन्सर की द्या आणि मग वेबसाईटवर डिक्लेअर करा की आम्ही आन्सर की जाहीर केलेली आहे, तुम्ही बघा। म्हणजे तुमचा सर्व्हर पण हँग होणार नाही, वेबसाईट क्रॅश होणार नाही, काहीच होणार नाही। आणि हेच खरी वस्तुस्थिती आहे। निदान रिझल्टच्या बाबतीत तर तसं करा। मेन पॉईंट काय की सगळ्या गोष्टी डिक्लेअर होत आहेत पण वेळेवर काहीच होत नाहीये आणि सीईटी सेलकडून अशी अपेक्षा नाहीये। ओके, मग मला तर असं वाटतं की दुसरी अपेक्षा ठेवण्यात पण काय अर्थ नाहीये, कारण असंच होणार आहे। दरवर्षी असंच होतंय, दरवर्षी। त्यामुळे यावर्षीच्या मुलांना म्हणायचं आहे जास्त पॅनिक होऊ नका। सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळ्या ठिकाणी तीच चर्चा आहे की आला का रिझल्ट, मिळाली का आन्सर की? थोडंसं रिलॅक्स व्हा, आम्ही आहोत, आम्ही वेळेवर तुमच्यापर्यंत न्यूज पोहोचवू। लगेच जसे आन्सर की डिक्लेअर होईल तसं तुमच्यापर्यंत पोहोचवू। लगेच तुम्ही इतर मित्रांना पण कळवा, महत्वाचं आहे। आणि रात्री जागा लागलं तर काय हरकत नाही। जर रात्री 10, 11, 12 वाजता जरी आन्सर की मिळाली तर आजच बऱ्यापैकी अनालिसिस कंप्लीट करा। उद्या 12 तारीख आहे, उद्याचीच लास्ट डेट आहे, समजून आपल्याला ग्रीवियन्ससाठी रिपोर्ट करावं लागेल। ठीक आहे, मग आता बघा, मला एक छोटासा व्हिडिओ करायचा होता जाणून बुजून। का? कारण सगळीच मुलं तणावात आहेत। सगळ्यांना मला सांगायचं आहे योग्य ते होईल। असं नाही होणार की आन्सर कीच दिली नाही आणि यांची डेट संपून गेला, असं काही होणार नाहीये। आपला विचार होणार आहे, एक असा विचार करूया चला यांच्या बाजूनं, यांच्या काही असतील तांत्रिक अडचणी म्हणूया, आपण म्हणतो ना, आपण काही प्रॉब्लेम्स असतील क्रिएट, मान्य करूया, होत असतात प्रॉब्लेम, लक्षात घ्या। त्यामुळे तेवढं आपण कन्सिडर करूया। ठीक आहे, म्हणजे 2 मिनिटाचा व्हिडिओ मी थांबवतो इथं। काही तणाव घेऊ नका, सगळ्या गोष्टी चांगल्या होतील। ऑल द बेस्ट, धन्यवाद।